फ्रॅक्शनल हॉर्स पॉवर मोटर म्हणजे ज्या मोटर्स 5 HP पेक्षा कमी रेटिंगच्या ज्या मोटर्स असतात, ॲज वेल ॲज ज्या मोटर सिंगल फेज वरती वर्क होतात, त्या मोटरला आपण जनरली फ्रॅक्शनल हॉर्स पॉवर मोटर किंवा सिंगल फेज इंडक्शन मोटर असं म्हणत असतो. आपल्या डेली यूज मध्ये आपण आपल्या घरात सुद्धा आपण सिलिंग फॅन असेल, मिक्सर असेल, जे काही होम अप्लायन्सेस आहे, त्या होम अप्लायन्सेस मध्ये सुद्धा आपण ज्या मोटर यूज करतो त्या तुमच्या सिंगल फेज इंडक्शन मोटर असतात. मग ह्या ज्या काही सिंगल फेज इंडक्शन मोटर आहे त्याचे डिफरंट टाइप्स आहे. मिक्सर मध्ये यूज होणारी इंडक्शन मोटर, सिलिंग फॅन मध्ये यूज होणारी जी काही सिंगल फेज इंडक्शन मोटर आहे त्यांचे टाइप्स वेगवेगळे आहे. आता जे काही टाइप्स आहे तर ते अकॉर्डिंग टू द कन्स्ट्रक्शननुसार सिंगल फेज इंडक्शन मोटरचे टाइप्स पडतात. त्यानंतर सेकंड थिंग की सिंगल फेज इंडक्शन मोटर जी आहे ती मोटर सेल्फ स्टार्ट नाहीये. ठीक आहे, तर ती सेल्फ स्टार्ट करण्यासाठी आपल्याला एक ऍडिशनल वाइंडिंग त्या ठिकाणी ऍड करावं लागते. त्या वाइंडिंगला आपण स्टार्टिंग वाइंडिंग किंवा ऑक्झिलरी वाइंडिंग असं म्हणत असतो. कोणत्या पण मोटरला किंवा रोटरला फिरण्यासाठी 2 फेजरची गरज असते, त्याचं रिझल्टंट फाउंड होणं गरजेचं आहे. 90 डिग्रीच्या 2 करंट फ्लो झाल्यानंतर त्या दोघांचा रिझल्टंट फाइंड आउट झाल्यानंतरच तो रोटर कुठेतरी मुवमेंट करेल. तर ते करण्यासाठी आपल्याला ही ऍडिशनल वाइंडिंग त्या ठिकाणी ऍड करावं लागले आणि त्या वाइंडिंगला आपण नाव दिलेलं आहे स्टार्टिंग वाइंडिंग किंवा ऑक्झिलरी वाइंडिंग. स्टार्टिंग वाइंडिंग म्हणजे ती वाइंडिंग फक्त ऍट द टाइम ऑफ स्टार्टिंग ज्यावेळेस मोटर स्टार्ट होते अशा स्टार्टिंग कंडिशनला फक्त इनिशियल कंडिशनला फक्त ती जी काही ऑक्झिलरी वाइंडिंग किंवा स्टार्टिंग वाइंडिंग आहे ती सर्किटमध्ये प्रेझेंट राहते. त्यानंतर ज्यावेळेस मोटर रेटेड स्पीडमध्ये रन होते, फिरायला लागते, पूर्ण नॉर्मल स्पीडला फिरायला लागते, त्या कंडिशनला तुमची जी स्टार्टिंग वाइंडिंग आहे किंवा जी ऑक्झिलरी वाइंडिंग आपण जिला म्हणतो ती त्या सर्किटपासून डिस्कनेक्ट होते. म्हणजे ज्यावेळेस दोन्ही वाइंडिंग प्रेझेंट मध्ये असतात इनिशियल कंडिशनला त्यावेळेस मोटरचा टॉर्क हा जास्त असतो. पण ज्यावेळेस मोटर नॉर्मल स्पीडला फिरायला लागते त्यावेळेस जी ऑक्झिलरी वाइंडिंग किंवा स्टार्टिंग वाइंडिंग ही त्या सर्किट पासून डिस्कनेक्ट होते आणि मोटरचा स्टार्टिंग टॉर्क हा कमी होतो. ठीक आहे, सो स्टार्टिंग टॉर्क इन्क्रीज करण्यासाठी आपण ही ऍडिशनल वाइंडिंग ऍड केलेली आहे. त्यामुळे त्या वाइंडिंगला आपण म्हणतो ऑक्झिलरी वाइंडिंग, टेम्पररी वाइंडिंग किंवा स्टार्टिंग वाइंडिंग. ठीक आहे, सो each single phase induction motor derives its name from the method used to make it self starting. ठीक आहे, जे काही टाइप्स आहे सिंगल फेज इंडक्शन मोटर ते खाली दिलेलं आहे. स्प्लिट फेज इंडक्शन मोटर, सेकंड टाइप आहे कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर, थर्ड टाइप आहे कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर, परमनंट स्प्लिट कॅपॅसिटर मोटर आणि लास्ट वन इज अ शेडेड पोल इंडक्शन मोटर. आता वन बाय वन आपले जे काही ह्या टाइप्स आहे सिंगल फेज इंडक्शन मोटर त्यांचे जे सर्किट डायग्राम्स आहे, ठीक आहे, किंवा त्यांचे जे वर्किंग्स आहे ते आपल्याला वन बाय वन बघायचं आहे. त्यानंतर फॉर अन इंडक्शन मोटर टू बी सेल्फ स्टार्टिंग इट मस्ट हॅव ऍटलिस्ट 2 फेज वाइंडिंग. कोणती पण मोटर जर सेल्फ स्टार्ट करायची असेल तर तिला ऍटलिस्ट 2 वाइंडिंग असणं गरजेचं आहे. इन अ स्पेस क्वाड्रंट अँड मस्ट बी एक्साइटेड बाय 2 फेज और 3 फेज सोर्सेस. जे काही रोटर आहे ते एक्साइट कधी होतं ज्यावेळेस 2 फेजेस किंवा 2 वाइंडिंग्स किंवा 3 फेजेस किंवा 3 वाइंडिंग ज्यावेळेस प्रेझेन्स असतील तर त्यांच्या रिझल्टनीच ते जे काही रोटर आहे ते एक्साइट होतं. सो द करंट इन अ 2 फेज वाइंडिंग आर 90 डिग्री इलेक्ट्रिकल आउट ऑफ फेज विथ इच अदर. म्हणजे दोन्ही वाइंडिंग्स आहे मेन वाइंडिंग आणि स्टार्टिंग वाइंडिंग तर त्या दोन्ही 90 डिग्रीने प्लेस केलेल्या असतात. त्यामुळे त्यामधनं जो फ्लो होणारा जो करंट आहे, करंट फ्लोईंग थ्रू द स्टार्टिंग वाइंडिंग आणि करंट फ्लोईंग थ्रू द मेन वाइंडिंग, तो 90 डिग्री डिस्टन्स असतो. दोघांमध्ये फेज डिफरन्स किती असतो 90 डिग्री. द प्लेसमेंट ऑफ द 2 फेजेस वाइंडिंग इन अ स्पेस क्वाड्रंट इन अ सिंगल फेज मोटर इज नो प्रॉब्लेम. However, the artificial creation of second phase required some basic understanding of resistive, inductive and capacitive network. ठीक आहे, सो ते दोन जे काही करंट फ्लोज होता त्या दोन करंट मुळे त्यांचा कॉमन रिझल्टंट फाइंड आउट होतो ज्याला आपण
आर म्हणतो, आणि तो रिझल्टंटमुळं तुमचे जे काही म्हणजे तुमचं रोटर आहे ते काय होतं, एक्साइट होतं. ठीक आहे. त्यामुळे आपल्याला जी काही सेकंड वाइंडिंग आहे ती नेसेसरी आहे टू बिकम अ सेल्फ स्टार्ट. सिंगल फेज मोटर सेल्फ स्टार्ट करण्यासाठी जी सेकंड वाइंडिंग आहे ती गरजेची आहे. ठीक आहे. सो फर्स्ट तुमचा स्पीड फेज इंडक्शन मोटर employs two separate windings that are placed in a space quadrant and are connected in parallel to single phase source. दोन वाइंडिंग, मेन वाइंडिंग आणि स्टार्टिंग वाइंडिंग दोन्ही तुमच्या सप्लायच्या सिंगल फेज सप्लायच्या अक्रॉस मध्ये कनेक्ट केलेले असतात. वन वाइंडिंग इज नोन ॲज मेन वाइंडिंग. मेन वाइंडिंग जी परमनंटली सर्किट मध्ये प्रेझेंट असते तिला मेन वाइंडिंग हॅज अ लोअर रेजिस्टन्स अँड हायर इंडक्टन्स. This winding carries current and establish the needed flux at the rated speed. त्या वाइंडिंग मधून ज्यावेळेस करंट फ्लो होतो तर त्या वाइंडिंग मधून करंट फ्लो झाल्यानंतर आणि तो करंट आपण कशाने जनरेट करतो, आय सफिक्स एम. ठीक आहे, आय एम करंट फ्लोईंग थ्रू द मेन वाइंडिंग, आणि त्या करंटमुळे फ्लक्स काय होता त्या रेटेड स्पीड मध्ये तिथे तयार होतो. द सेकंड वाइंडिंग कॉल्ड ॲज ऑक्झिलरी वाइंडिंग. दुसऱ्या वाइंडिंगला काय म्हणतो आपण, ऑक्झिलरी वाइंडिंग. ऑक्झिलरी का म्हणतो, तर ती टेम्पररी त्या सर्किटमध्ये प्रेझेंट राहते स्टार्टिंगलाच फक्त. हॅज अ हाय रेजिस्टन्स अँड लो इंडक्टन्स. दिस वाइंडिंग इज डिस्कनेक्टेड फ्रॉम द सप्लाय व्हेन द मोटर अटेंड्स नॉर्मल ऑफ नियरली 75% ऑफ इट्स सिंक्रोनस स्पीड. ज्यावेळेस मोटर नॉर्मल स्पीडला तिच्या ऍक्च्युअल स्पीडला ज्यावेळेस रन होईल त्या कंडिशनला तुमची ही ऑक्झिलरी वाइंडिंग किंवा स्टार्टिंग वाइंडिंग त्या सर्किट पासून काय होईल डिस्कनेक्ट होईल. ठीक आहे. द डिस्कनेक्शन इज नेसेसरी टू अवॉइड एक्सेसिव्ह पॉवर लॉस इन ऑक्झिलरी वाइंडिंग ऍट अ फुल लोड. ठीक आहे सर. त्या वाइंडिंगचं डिस्कनेक्शन कसं होतं, बाय युझिंग सेंट्रिफ्युगल स्विच. एक स्विच त्या ऑक्झिलरी वाइंडिंगच्या सिरीजमध्ये कनेक्ट केलेलं असतं. ज्यावेळेस मोटर ऑपरेट होते नॉर्मल स्पीडला रन होते त्यावेळेस ते सेंट्रिफ्युगल स्विच जे इनिशियली क्लोज असतं, इनिशियली काय असतं क्लोजला असतं, तर ते त्या नॉर्मल स्पीडला मोटर गेल्यानंतर ते ओपन सर्किट होतं. ओपन झाल्यानंतर तुमची जी ऑक्झिलरी वाइंडिंग जी कनेक्ट केलेली आहे सर्किटमध्ये ती काय होते, ऑटोमॅटिकली डिस्कनेक्ट होते. अ सेंट्रिफ्युगल स्विच commonly used to disconnect the auxiliary winding from the source at a predetermined speed. 75% रेटेड स्पीडला मोटर फिरली की सेंट्रिफ्युगल स्विच ऑपरेट होतं, ते ओपन होतं आणि तुमचं ऑक्झिलरी वाइंडिंग ही सप्लाय पासून डिस्कनेक्ट होतं. खाली डायग्राम दिलेली बघा. जो खाली सर्कल दिसतोय तो तुमचा रोटर आहे. काय रोटर. मोटरमध्ये दोन मेन पार्ट असतात. एक असतं स्टेटर, दुसरं असतं रोटर. स्टेटर म्हणजे तुमचं स्टेशनरी पार्ट, रोटर म्हणजे हा तुमचा रोटेटिंग पार्ट. राईट. सो सप्लाय देतो आपण स्टेटरला. स्टेटरला सप्लाय दिल्यानंतर स्टेटर वाइंडिंग फ्लक्स क्रिएट करते आणि त्या फ्लक्समुळं तुमचं रोटर काय होतं, रोटेट होतं. ठीक आहे. तर आता तुमच्या या सर्किटमध्ये दोन वाइंडिंग दिसत आहे, मेन वाइंडिंग आणि ऑक्झिलरी वाइंडिंग. आणि त्या ऑक्झिलरी वाइंडिंगच्या सिरीजमध्ये एक स्विच दिसतंय, त्या स्विचला आपण म्हणतो सेंट्रिफ्युगल स्विच. आणि दोन्ही वाइंडिंग एसी सप्लायला कनेक्ट केलेला आहे. जो एक सर्कल दिसतोय त्यामध्ये सायनोसायडल वेव्ह दिसते, म्हणजे हा तुमचा सिंगल फेज एसी सप्लाय आहे. तर त्या सिंगल फेज एसी सप्लायला तुमची दोन्ही वाइंडिंग मेन वाइंडिंग आणि ऑक्झिलरी वाइंडिंग काय केलेलं आहे, कनेक्ट केलेलं आहे. ठीक आहे. मग काय होतं, ज्यावेळेस आपण सप्लाय ऑन करतो, सप्लाय ऑन केल्यानंतर मेन वाइंडिंग मधनं करंट फ्लो होतो. त्या करंटला आपण म्हणतो आय एम, करंट फ्लोईंग थ्रू द मेन वाइंडिंग. ठीक आहे. त्यानंतर दुसऱ्या वाइंडिंग मधनं जो काही करंट फ्लो होतो त्याला आपण आय एस म्हणतो, करंट फ्लोईंग थ्रू द स्टार्टिंग वाइंडिंग. ठीक आहे. त्या दोन्ही करंटमुळं रिझल्टंट फाउंड होतो आणि त्या रिझल्टंटमुळे फ्लक्स क्रिएट होता आणि ते रोटेटिंग फ्लक्स काय करता, तुमच्या ह्या रोटरला काय करता, रोटेट करता, मूव्ह करता. ठीक आहे. ते रोटेट झाल्यानंतर ज्यावेळेस मोटर नॉर्मल स्पीडला 75% रेटेड स्पीडला रन होते त्यावेळेस तुमचं हे सेंट्रिफ्युगल स्विच जे तुमचं कनेक्ट केलेलं दिसतंय ऑक्झिलरी वाइंडिंगच्या सिरीजमध्ये ते काय होऊन जातं, ऑपरेट होतं. ठीक आहे. ऑपरेट झाल्यानंतर ते ओपन होतं आणि ऑक्झिलरी वाइंडिंग सप्लाय पासून काय होते, डिस्कनेक्ट होते.
मग फक्त सप्लायमध्ये किंवा सर्किटमध्ये कोणती वाइंडिंग प्रेझेंट राहते? मेन वाइंडिंग. ठीक आहे, ते म्हणून त्याला आपण मेन वाइंडिंग म्हटलेलं आहे. ऍट द टाइम ऑफ स्टार्टिंग द टू वाइंडिंग्स ड्रॉज करंट फ्रॉम द सप्लाय. ठीक आहे, ऍट द टाइम ऑफ स्टार्टिंग दोन्ही वाइंडिंग काय करतात? सप्लायकडनं करंट ड्रॉ करतात. द मेन वाइंडिंग करंट लॅग्स द अप्लाइड व्होल्टेज बाय almost 90%. The auxiliary winding current approximately in a phase with applied voltage. In practice, a well-designed split-phase motor, the phase difference between two currents may be high as a 60%. दोघांमधला जो करंट फ्लो होतो त्या करंट मधला जो फेज डिफरन्स होतो किती असतो? 60 पेक्षा जास्त, तो ऑलमोस्ट 90% असतो. इट इज फॉर्म this phase splitting action that the split phase motor drives its name. ठीक आहे, since two phases winding are wound in a space quadrant and carry out phase currents, they set up unbalanced revolving field. तर त्या दोन्ही वाइंडिंग मधून करंट फ्लो झाल्यामुळे काय होतं? रिव्हॉल्विंग फील्ड तयार होते. जे फ्लक्स असतात ते रोटेटिंग मुवमेंट मध्ये असतात, त्याला आपण रिव्हॉल्विंग फील्ड म्हणतो. इट्स दिस रिव्हॉल्विंग फील्ड इज अनबॅलन्स दॅट अनबेल द मोटर टू स्टार्ट. त्यामुळे काय होतं? तुमचं रोटर काय होतं? रोटेट व्हायला स्टार्ट होतं. द स्टार्टिंग टॉर्क डेव्हलप बाय स्प्लिट फेज इंडक्शन मोटर इज टिपिकली, स्टार्टिंग टॉर्क किती असतो? 150 ते 200% ऑफ द फुल लोड टॉर्क. द स्टार्टिंग करंट इज अबाउट 6 to 8 times द फुल लोड करंट. स्टार्टिंगला करंट पण जास्त आणि स्टार्टिंग टॉर्क पण जास्त असतो. का बरं? दोन्ही वाइंडिंग प्रेझेंट मध्ये असतात, सर्किट मध्ये असतात. ठीक आहे, अशा पद्धतीने ही तुमची स्प्लिट फेज इंडक्शन मोटर काय होते? रन होते. त्यानंतर ही पुढे दिलेली आहे तुमची कॅरेक्टरिस्टिक्स स्पीड टॉर्क कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ स्प्लिट फेज इंडक्शन मोटर. आता एक लक्षात घ्या, मी मगाशी पण सांगितलं की ऍट द टाइम ऑफ स्टार्टिंग टॉर्क काय असतो? जास्त. आणि ज्यावेळेस थोड्या कालावधीनंतर मोटर नॉर्मल स्पीडला फिरते त्यावेळेस स्टार्टिंग टॉर्क काय होतो? कमी होतो. तो कमी का होतो? तर ऑक्झिलरी वाइंडिंग तुमची काय होऊन जाते? डिस्कनेक्ट होऊन जाते. ठीक आहे, तर मग त्यामुळे हा जो स्टार्टिंग टॉर्क आपल्याला स्पीड आणि टॉर्कची कॅरेक्टरिस्टिक्स दिसते, बरोबर ना? तर तुमचा टॉर्क हा वाय ऍक्सिसला डिनोट केलेला आहे, स्पीड तुमचा एक्स ऍक्सिसला आहे. स्टार्टिंग टॉर्क बघा तुमचा जास्त आहे. बोथ वाइंडिंग ज्यावेळेस कनेक्ट असतात त्यावेळेस स्टार्टिंग टॉर्क काय असतो? जास्त असतो. आणि खाली डॉटेड लाईन एक दुसरी लाईन दिसते बघा, काय आहे? डॉटेड लाईन एक लाईन दिसते. ती डॉटेड लाईनला टॉर्क कमी झालेला आहे, त्या लाईन पेक्षा टॉर्क कमी दिसतोय. का बरं? तर फक्त मेन वाइंडिंग ही प्रेझेंट असते, ऑक्झिलरी वाइंडिंग ही डिस्कनेक्ट असते. ठीक आहे, लक्षात राहू द्या, स्प्लिट फेज इंडक्शन मोटरचा स्टार्टिंग टॉर्क हा हाय असतो आणि रनिंग टॉर्क हा कमी असतो. ठीक आहे, the drop in a torque at the time the auxiliary winding is disconnected from the supply. जो स्टार्टिंग टॉर्क आहे तो ड्रॉप कधी होतो? ज्यावेळेस ऑक्झिलरी वाइंडिंग ही डिस्कनेक्ट होते. त्यानंतर नेक्स्ट मोटर आहे तुमची कॅपॅसिटर स्टार्ट मोटर. कॅपॅसिटर स्टार्ट मोटर. आता या मोटरमध्ये कॅपॅसिटर पण कनेक्ट केलेलं आहे एक. ठीक आहे, आणि ऑक्झिलरी वाइंडिंग सिरीज मध्ये परत काय आहे तुमचं? सेंट्रिफ्युगल स्विच. कन्स्ट्रक्शन मध्ये बघा काय काय दिसतंय. दोन वाइंडिंग दिसत आहे, एक मेन वाइंडिंग, एक ऑक्झिलरी वाइंडिंग. ऑक्झिलरी वाइंडिंगच्या सिरीज मध्ये सेंट्रिफ्युगल स्विच आहे आणि त्याच ऑक्झिलरी वाइंडिंगच्या सिरीज मध्ये कॅपॅसिटर दिलेला आहे. म्हणजे ह्या मोटरचा स्टार्टिंग टॉर्क हा खूप जास्त असतो ऍज कम्पेअर टू स्प्लिट फेज इंडक्शन मोटर. का बरं जास्त असतो? तर कॅपॅसिटर हा पॉवर फॅक्टर इम्प्रुव्हमेंट करतो. काय करतो? पॉवर फॅक्टर इम्प्रूव्ह करतो. ठीक आहे, ज्यावेळेस दोन्ही वाइंडिंग प्रेझेंट मध्ये असतील त्यावेळेस स्टार्टिंग टॉर्क बघा किती. या मोटरमध्ये स्टार्टिंग टॉर्क किती होता? तो नियर अबाउट तुमचा 100 आणि वरती 200. नियर अबाउट तो काय होता? 180 होता. किती होता? 180. आणि या मोटरमध्ये स्टार्टिंग टॉर्क बघा किती दिसतोय? 310 320च्या आसपास दिसतोय. का बरं? कॅपॅसिटर पण कनेक्ट आहे स्टार्टिंगला. आणि त्यानंतर काय होतं? ज्यावेळेस मोटर नॉर्मल स्पीडला फिरायला लागते त्यावेळेस सेंट्रिफ्युगल स्विच काय होतं? ओपन होतं. ओपन झाल्यामुळे काय काय डिस्कनेक्ट होऊन जातं? ऑक्झिलरी वाइंडिंग पण डिस्कनेक्ट होऊन जाते आणि जे कॅपॅसिटर कनेक्ट केलेलं आहे ते पण काय होतं? डिस्कनेक्ट होऊन जातं. त्यामुळे डायरेक्ट सडनली तुमचा जो स्टार्टिंग टॉर्क किंवा जो टॉर्क आहे तो काय होतो? सडनली डाऊन होतो. तो बघा 100च्या खाली आलेला आहे स्टार्टिंग टॉर्क नंतर, ज्यावेळेस ऑक्झिलरी वाइंडिंग आणि कॅपॅसिटर डिस्कनेक्ट होऊन जातो. कॅपॅसिटरचं काय फंक्शन आहे?
टू इम्प्रूव्ह द पॉवर फॅक्टर. या मोटरचा स्टार्टिंग टॉर्क हा जास्त असतो ऍज कम्पेअर टू स्प्लिट फेज इंडक्शन मोटर. In a capacitor start motor, a capacitor is included in a series with the auxiliary winding. हे बघ स्क्रीन मध्ये तुम्हाला दिसतंय डायग्राम मध्ये ऑक्झिलरी वाइंडिंगच्या सिरीज मध्ये काय कनेक्ट केलं आपण कॅपॅसिटर. इफ द कॅपॅसिटर व्हॅल्यू इज प्रॉपरली चूज इट पॉसिबल टू डिझाइन अ कॅपॅसिटर स्टार्ट मोटर सच दॅट द मेन वाइंडिंग करंट लॅग्स द auxiliary winding current by exactly 90 degree. Therefore, the starting torque developed by a capacitor motor can be good as any polyphase motor. ठीक आहे. ड्यू टू कॅपॅसिटर स्टार्टिंग टॉर्क हा जास्त असतो. कशामुळे? प्रेझेन्स ऑफ कॅपॅसिटर. द नीड ऑफ एक्सटर्नल कॅपॅसिटर मेक्स द कॅपॅसिटर स्टार्ट मोटर समवॉट मोर एक्सपेन्सिव्ह दॅन द स्प्लिट फेज इंडक्शन मोटर. ठीक आहे. कॅपॅसिटर आपण ऍड केलेला आहे सिरीज मध्ये, स्टार्टिंग टॉर्क इन्क्रीज झालेला आहे, नो प्रॉब्लेम. पण त्यामुळे कॅपॅसिटर प्रेझेंट असल्यामुळे त्या मोटरची जी कॉस्ट आहे ती सुद्धा काय होते, वाढते. A capacitor start motor is used when starting torque requirement are 4 to 5 times the rated torque. आता ज्या केसमध्ये आपल्याला स्टार्टिंग टॉर्क हा जास्त लागतो, एकदम जर ऍप्लिकेशन मध्ये आपल्याला यूज करायचा आहे, सपोज फॅन आहे, तुम्ही फॅनचं जर कधी ऑब्झर्व जर केलं तर फॅन मध्ये कॅपॅसिटर कनेक्ट केलेला असतो आणि ज्या वेळेस कॅपॅसिटर जर खराब झाला, डिस्चार्ज झाला, तर त्यावेळेस तुमचा फॅनचा स्पीड हा ऑटोमॅटिक कमी होतो. तुम्ही सगळ्यांनी ऑब्झर्व केलेलं असेल, तुमच्या सिलिंग फॅनला एक कॅपॅसिटर कनेक्ट केलेलं असं व्हाईट कलरचं. ते कॅपॅसिटर जर तुमचं डिस्चार्ज झालं, खराब झालं, तर तुमच्या फॅनचा स्पीड हा कमी होतो. फॅनचा स्पीड का कमी होतो? तर तुमचा जो काही पॉवर फॅक्टर आहे किंवा जो टॉर्क आहे त्या मोटरचा तो कमी होतो. आणि तो जास्त काय असतो? तर ड्यू टू प्रेझेन्स ऑफ कॅपॅसिटर. ज्या केसमध्ये आपल्याला स्टार्टिंग टॉर्क जास्त लागतो अशा केसमध्ये आपण ही मोटर यूज करतो, जेणेकरून त्या कॅपॅसिटर मुळे आपल्याला 4 to 5 times जास्त टॉर्क भेटेल ऍज कम्पेअर टू नॉर्मल टॉर्क. द कॅपॅसिटर इज यूज ओनली ड्युरिंग द स्टार्टिंग. ठीक आहे ना. ज्यावेळेस हा सेंट्रिफ्युगल स्विच ज्यावेळेस ओपन होतो त्यावेळेस कॅपॅसिटर आणि ऑक्झिलरी वाइंडिंग सुद्धा काय होते, डिस्कनेक्ट होतो. त्यामुळे त्याला आपण काय म्हटलंय, इट इज ओनली ड्युरिंग द स्टार्टिंग. इट्स ड्युटी सायकल इज व्हेरी इंटरमिडिएट. Thus, an expensive and relatively small AC electrolyte type capacitor can use for all capacitor start motor. या टाईपचं इलेक्ट्रोलाइट टाईपचं कॅपॅसिटर आपण जनरल यूज करतो, जेणेकरून तो आपण इकॉनॉमिकली पण असेल प्राइसच्या दृष्टीने आणि टॉर्क पण आपल्याला भेटेल जेवढं गरजेचं आहे तेवढं. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट टाईपची मोटर आहे कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन इंडक्शन मोटर. आता यामध्ये काय काय दिसतंय बघा. सिंगल फेज सप्लाय, त्यानंतर मेन वाइंडिंग आहे, ऑक्झिलरी वाइंडिंग आहे. ऑक्झिलरी वाइंडिंगला तुमचं एक कॅपॅसिटर कनेक्ट केलेलं आहे, रन कॅपॅसिटर. त्यानंतर त्याच्या पॅरल मध्ये स्टार्ट कॅपॅसिटर आहे आणि एक सेंट्रिफ्युगल स्विच आहे. ठीक आहे. बोथ कॅपॅसिटर ज्यावेळेस प्रेझेंट असतात त्यावेळेस तुमचा स्टार्टिंग टॉर्क चांगला आहे. पण ह्या मोटरमध्ये एक ऍडव्हान्टेज आहे, कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन तिच्या नावातच आहे की एक जो कॅपॅसिटर आहे रन कॅपॅसिटर, तुमच्या डायग्राम मध्ये रन कॅपॅसिटर दिसतोय ना, तो कॅपॅसिटर स्टार्टिंगला पण मोटरमध्ये प्रेझेंट असतो आणि रनिंग कंडिशनला पण मोटरमध्ये सर्किटमध्ये प्रेझेंट असतो. फक्त जो स्टार्ट कॅपॅसिटर दिसतोय ना, तो स्टार्ट कॅपॅसिटर रनिंग स्टार्टिंगला प्रेझेंट असतो आणि रनिंग कंडिशनला नॉर्मल स्पीडला मोटर रन झाल्यानंतर तो डिस्कनेक्ट होऊन जातो. सर्किटमध्ये काय काय प्रेझेंट असतं? फक्त तुमचा हा रनिंग कॅपॅसिटर मेन वाइंडिंग. ठीक आहे. तर आता the split phase and capacitor star motor are designed to satisfy the rated load requirement. They have low power factor at the rated speed. ते दोन्ही मोटर जे आहे त्यांचा पॉवर फॅक्टर हा कमी असतो. का बरं? तर ते जे काय कॅपॅसिटर यूज केलाय तो फक्त स्टार्टिंगला असतो, रनिंग कंडिशनला कॅपॅसिटर काय होऊन जातो, डिस्कनेक्ट होऊन जातो. पण या मोटरमध्ये कॅपॅसिटर हा रनिंग कंडिशनला सुद्धा काय असतो, प्रेझेंट असतो. द लोअर द पॉवर फॅक्टर द हायर द पॉवर इनपुट फॉर द सेम पॉवर फॅक्टर. The efficiency of single phase motor is lower than that of polyphase induction motor. This motor requires two capacitors. It is also known as the two value capacitor motor. The efficiency of single phase induction motor can improve by employing the another capacitor when the motor runs at the rated speed. ज्यावेळेस मोटर रेटेड स्पीडला
फिरते त्यावेळेस सुद्धा तो तुमचा कॅपॅसिटर काय असतो, एक कॅपॅसिटर कनेक्टेड असतो. दिस लीड टू डेव्हलप द कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर. One capacitor is selected on the basis of starting torque requirement and when other capacitor is picked for the running performance. एक कॅपॅसिटर स्टार्टिंगला टॉर्क इम्प्रूव्ह करतो आणि दुसरा कॅपॅसिटर रनिंगचा टॉर्क इम्प्रूव्ह करतो. त्यामुळे ह्या मोटरचा स्टार्टिंग आणि रनिंग टॉर्क हा कॉन्स्टंट आहे. द स्टार्ट कॅपॅसिटर इज ऑफ द इलेक्ट्रोलाइट टाईप. कोणत्या टाईपचा असतो तो? इलेक्ट्रोलाइट. द रन कॅपॅसिटर ऑफ अन एसी ऑइल टाईप. दुसरा कोणता असतो? ऑइल टाईप असतो. Both winding are active at the rated speed. The run capacitor can be selected to make the winding current truly quadrate with the each other. ठीक आहे. तर या मोटरमध्ये एक गोष्ट लक्षात राहू द्या फक्त, की जो कॅपॅसिटर आहे, दोन कॅपॅसिटर आहे, एक रन कॅपॅसिटर आणि स्टार्ट कॅपॅसिटर. कॅपॅसिटर फक्त रनिंगला सर्किटमध्ये प्रेझेंट असतो. त्यानंतर सेंट्रिफ्युगल स्विच ओपन होतं, स्टार्ट कॅपॅसिटर निघून जातं. मग रनिंग मध्ये फक्त कोणता असतो? रन कॅपॅसिटर. त्यामुळे ह्या मोटरचा एक ऍडव्हान्टेज आहे, या मोटरचा स्टार्टिंग टॉर्क ॲज वेल ॲज रनिंग टॉर्क हा ॲज कम्पेअर्ड टू स्प्लिट फेज इंडक्शन मोटर आणि कॅपॅसिटर स्टार्ट इंडक्शन मोटर पेक्षा काय जास्त आहे. या मोटरच्या नावातच दिलेले कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन. कॅपॅसिटर स्टार्टिंगला पण असतो आणि कॅपॅसिटर रनिंगला पण असतो. त्यामुळे टॉर्क स्पीड कॅरेक्टरिस्टिक जर आपण तिघांची कंपेअर केली, या मोटरचा जो टॉर्क आहे तो थ्रू आउट कॉन्स्टंट आहे, स्टार्टिंगला पण आणि रनिंगला पण. ठीक आहे. त्यानंतर लास्ट मोटर आहे तुमची स्प्लिट कॅपॅसिटर मोटर. यामध्ये सेंट्रिफ्युगल स्विचच ऍबसेंट आहे बघा. सेंट्रिफ्युगल स्विच काय ऍबसेंट म्हणजे काय? ह्या मोटरमध्ये स्टार्टिंगला पण आणि रनिंगला पण कॅपॅसिटर पण प्रेझेंट असतो आणि ऑक्झिलरी वाइंडिंग पण प्रेझेंट असते, ती डिस्कनेक्ट होत नाही. लेस एक्सपेन्सिव्ह व्हर्जन ऑफ कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन मोटर. मोटर यूज द सेम कॅपॅसिटर फॉर बोथ स्टार्टिंग अँड फुल लोड ऑपरेशन. एकच कॅपॅसिटर असतं, ते स्टार्टिंगला पण आणि रनिंगला पण यूज होतं. द ऑक्झिलरी वाइंडिंग अँड द कॅपॅसिटर स्टे इन अ सर्किट. ऑक्झिलरी वाइंडिंग आणि कॅपॅसिटर सर्किटमध्ये प्रेझेंट असतं. ॲज लॉंग द मोटर ऑपरेट देअर नो नीड फॉर सेंट्रिफ्युगल स्विच. त्यामुळे सेंट्रिफ्युगल स्विचची गरज नाही. This reason the motor length is smaller than the other type of motor. The capacitor is usually selected to obtain high efficiency at the rated load. Since the capacitor is not properly matched to the developed optimal starting torque, these motors are also good candidates for the application that require frequent start. Okay. Other type of motor discussed above the 10 overrated with a fewer rotating parts of permanent capacitor motor is usually high efficiency at a full load. त्यामुळे ह्या मोटरची जी काही इफिशियन्सी आहे ती हाय आहे ॲज कम्पेअर टू अदर 3 मोटर्स. परत एकदा सर्किट बघा. सेंट्रिफ्युगल स्विच ऍबसेंट आहे, त्यामुळे ऑक्झिलरी वाइंडिंग आणि कॅपॅसिटर हे दोन्ही कंडिशनला स्टार्टिंगला पण आणि रनिंगला पण काय असतं? सर्किटमध्ये प्रेझेंट असतं. ठीक आहे. कम्पॅरेटिव्हली आता सर्व मोटर्स बघा. फर्स्ट जी मोटर आहे तुमची कोणती आहे? स्प्लिट फेज इंडक्शन मोटर. स्प्लिट फेज इंडक्शन मोटर जी हा लेक्चरचा टाइम किती असतो रे? तुम्ही किती वाजता जॉईन करताय? बरोबर आहे ना. टाइम जर तुमचा लेक्चरचा 12:45 आहे आणि आता होत आहे तुमचं 1:15 वाजतोय आणि मी एकदा स्क्रीन शेअर केल्यानंतर मला वेटिंग रूम दिसत नाही. टायमिंग वर जॉईन व्हायचं ना. हा. तर ही पहिली मोटर आहे तुमची स्प्लिट फेज इंडक्शन मोटर. त्यामध्ये मेन वाइंडिंग, स्टार्टिंग वाइंडिंग, कॅपॅसिटर इथं नसतो, लक्षात घ्या. यामध्ये फक्त 2 वाइंडिंग आणि सेंट्रिफ्युगल स्विच आहे. स्टार्टिंगला दोन्ही वाइंडिंग प्रेझेंट असतात. मोटर रेटेड स्पीडला रोटेट झाली, सेंट्रिफ्युगल स्विच ऑपरेट होतो आणि ऑक्झिलरी वाइंडिंग डिस्कनेक्ट होते. त्यामुळे ह्या मोटरचा फक्त स्टार्टिंग टॉर्क हाय असतो, रनिंग टॉर्क हा लो असतो. त्यानंतर पुढची मोटर आहे कॅपॅसिटर स्टार्ट मोटर. यामध्ये कॅपॅसिटर ऑक्झिलरी आहे. ठीक आहे. स्टार्टिंगला
कॅपॅसिटर पण ऍड असतो, ऑक्झिलरी वाइंडिंग पण ऍड असते सर्किटमध्ये. त्यामुळे स्टार्टिंग टॉर्क हाय आहे आणि ज्यावेळेस मोटर रेटेड स्पीडला मूव्ह होते त्यावेळेस तुमचा कॅपॅसिटर आणि ऑक्झिलरी वाइंडिंग काय होऊन जाते, डिस्कनेक्ट होऊन जाते. त्यामुळे ऍज कम्पेअर टू स्प्लिट फेज इंडक्शन मोटर ह्या मोटरचा स्टार्टिंग टॉर्क हा बेटर आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढची मोटर आहे तुमची कॅपॅसिटर स्टार्ट कॅपॅसिटर रन. यामध्ये दोन कॅपॅसिटर आहे, एक परमनंटली सर्किटमध्ये प्रेझेंट असतं आणि एक फक्त स्टार्टिंगला सर्किटमध्ये असतं. त्यामुळे ह्या मोटरचा स्टार्टिंग टॉर्क ऍज वेल एज रनिंग टॉर्क हा जास्त असतो ऍज कम्पेअर टू अदर टू मोटर्स. आणि लास्ट मोटर आहे तुमची परमनंट स्प्लिट कॅपॅसिटर मोटर. यामध्ये सेंट्रिफ्युगल स्विच ऍबसेंट असल्यामुळे तुमचं कॅपॅसिटर आणि ऑक्झिलरी वाइंडिंग ही दोन्ही कंडिशनला स्टार्टिंगला पण आणि रनिंगला पण तुमच्या सर्किटमध्ये प्रेझेंट असते. त्यामुळे ह्या मोटरचा स्टार्टिंग टॉर्क ऍज वेल एज रनिंग टॉर्क हा बेटर असतो ऍज कम्पेअर टू अदर मोटर्स. ठीक आहे. त्यानंतर हा लास्ट टाईप आहे तुमचा शेडेड पोल इंडक्शन मोटर.